Audio Jungle. Audio Jungle. रुको जरा. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडके भावाचे यूट्यूब चॅनल एस बी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो ॲटिट्यूड स्पेशल स्टेटस व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे आपण. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कसा वाटेल किंवा कसा झाला आहे किंवा तुम्हाला कसा पाहिजे असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉनवरील ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा. ओके. तर मित्रांनो, अचानक कधीही मटेरियल पाहिजे असेल तर त्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला कधीही मटेरियल आणि व्हिडिओ मी कधी टाकणार आहे ते सर्व अपडेट टेलिग्रामला मी देत असतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला एडिटिंगशी रिलेटेड काय प्रॉब्लेम येत असेल तर मला फास्ट इंस्टा आय डीला माझ्या फॉलो करा आणि मला मेसेज करा. मी तिथे तुम्हाला कायम रिप्लाय देईल आणि तुमचा जो प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह नक्की करण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घेऊया. व्हिडिओचा डेमो बघितल्यानंतर आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात. Once more! मित्रांनो, व्हिडिओचा डेमो कसा झाला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, चला आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात. मित्रांनो, अलाइट मशीन ओपन करून घेतल्यानंतर प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. आणि मी काय तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट, सेक इफेक्ट प्रोजेक्टचा आणि सीसी पॅक दिलेला आहे. तर तुम्ही ते इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. तिन्ही इम्पोर्ट केल्यानंतर जे काय आपले बेटमार्क प्रोजेक्ट आहे ते बेटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. बेटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती दाबून मीडियामध्ये जाऊन मी तुम्हाला ऑल मटेरियलच्या लिंकमध्ये ऑल मटेरियलमध्ये काही तुम्हाला एक PNG आणि एक फोटो दिलेला आहे. आणि त्यानंतर एक डायलॉगची लिरिक्स दिलेली आहे. तर मित्रांनो, ही डायलॉगची लिरिक्स जी आहे ती तुम्ही फटच्या बीटपासून ॲड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला डायलॉगची लिरिक्स दिलेली आहे. एकदम खतरनाक अशी एडिट झालेली आहे. तर मित्रांनो, त्यानंतर 9.10 बीटमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे काहीच तुम्हाला फोटो दिलेला आहे. तर तो फोटो ॲड करून फिल कॉम्पोजिशन करून लास्टच्या बीटपर्यंत अशा प्रकारे फोटो ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, जे 11.2ची बीट आहे त्या बीटवरती येऊन अशा प्रकारे फोटो मधोमध कट करून टाकायचा आहे. कट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला सेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. जो फर्स्टवाला इफेक्ट आहे तो इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे. मेन प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो आपला फर्स्ट फोटो आहे ह्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. या फोटोला अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा आहे. फिर से आपला सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, जो आपला सेकंड फोटो आहे तो त्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून बॅक यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन करायचा. बेटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो आपला सेकंडचा फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, बॅक यायचा आहे. सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मी काय तुम्हाला अशा प्रकारे 2 लेयर्स दिलेले आहेत. तर ह्या लेयर्स कॉपी करून घ्यायच्या आहेत. कॉपी केल्यानंतर मित्रांनो, बॅक यायचं आहे. बेटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर ज्या ठिकाणी आपण फोटो ॲड केलेले होते त्या बीटवरती येऊन अशा प्रकारे प्लसच्या आयकॉनवरती दाबून पेस्ट टू लेयर्स करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे पेस्ट टू लेयर्स केल्यानंतर अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला दिसेल. या ठिकाणी कट मारून घ्यायचे आहेत दोन्ही लेयर्स. या ठिकाणी कट केल्यानंतर मित्रांनो, बॅक यायचं आहे. आणि आपला जो सीसी प्रोजेक्ट आहे सीसी प्रोजेक्ट त्याच्या पूर्ण लेअर सिलेक्ट ऑल लेअर करून कॉपी 4 लेयर्स अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर बेटमार्क प्रोजेक्ट ओपन करायची. बेटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण मित्रांनो, आपले
आता राहिलं म्हणजे फक्त ते म्हणजे आपला PNG ॲड करायचा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला PNG दिलेले आहे. अशा प्रकारे PNG दिलेले आहे. ते PNG ॲड करून लास्टपर्यंत ओढून घ्यायचे आहे. PNG ॲड केल्यानंतर मित्रांनो फक्त राहिलं काय आता तर आपले बॉर्डर ॲड करायचे आहे. बॉर्डर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे बॉर्डर ॲड करायचे आहे. तर मी बॉर्डर ॲड करून घेतो 1 मिनिटात. अशा प्रकारे बॉर्डर ॲड केल्यानंतर मित्रांनो काहीच तुमच्या चॅनलचा लोगो लावून घ्यायचा आहे. तर मी माझ्या चॅनलचा लोगो लावून घेतो. तुम्ही तुमच्या चॅनलचा लोगो लावू शकता. तर मी माझ्या चॅनलचा लोगो लावतो. तर मित्रांनो 1 मिनिट मी माझ्या चॅनलचा लोगो ॲड करून घेतोय. लोगो ॲड केल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. कारण जर तुमचा रिस्पॉन्स जर येत असेल तरच मला व्हिडिओ एडिटिंग कसा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे त्यावरती इंटरेस्ट येईल. त्यानंतर मी व्हिडिओ खतरनाक असे एडिट करून तुमच्यासाठी स्पेशलिस्ट तुमच्यासाठी मी व्हिडिओ एडिटिंग करून टाकेन. तर मित्रांनो अशा प्रकारे लोगो ॲड केल्यानंतर लास्टच्या बिटपर्यंत लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड झाल्यानंतर बाणाच्या आयकॉनवरती जाऊन व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.